विश्व श्रीराम सेनेच्या वतीने मोशी येथील इंद्रायणी घाटावर छठपूजेनिमित्त शनिवारी सायंकाळी भव्य गंगा आरतीचं आयोजन करण्यात आलं. आपले कुटुंब व राष्ट्राच्या कल्याणासाठी उत्तर भारतीय महिला निसर्गात व समाजात एकरूपता साधत समर्पण भावनेने सूर्यदेवतेची उपासना करीत छठपूजेचं व्रत मनोभावे करतात. यावेळी या भव्य आरतीसाठी माजी खासदार शिवाजीराव अढळराव पाटील, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर राहुल जाधव, विश्व श्रीराम सेनेचे अध्यक्ष लालबाबू गुप्ता, कलाकार ज्युनियर गोविंदा, उद्योजक कार्तिक लांडगे, स्वीकृत सदस्य दिनेश यादव, भोसरी शिवसेना संघटक धनंजय अल्हाट, पांडुरंग साने, छठ पूजा समितीचे सदस्य, श्रीराम सेना राष्ट्रीय संस्थेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोशी परिसरामध्ये भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या असल्यामुळे छठ पूजेचा कार्यक्रम मी पाहतो गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अतिशय उत्साहाने आणि मोठ्या गर्दीमध्ये संपन्न होत असतो. हा छठ पूजेचा कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून या भागाचे आमदार असतील, महापौर असतील, नगरसेवक असतील, शिवसेना भाजपचे सगळे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करून त्या आवश्यक असणाऱ्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि म्हणून आपण पाहतो आहे महाराष्ट्रामध्ये कुठे नसेल अशा प्रकारची व्यवस्था इथं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून करून दिलेली आहे. आणि या भविष्य काळामध्ये हे जे घाट नदीचा घाट आहे हा देहूपर्यंत करण्याचा प्रस्ताव महापौर आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून संपन्न होतो आहे. मी महेश लांडगे आमदार यांच्या वतीनं आपल्या सगळ्या जनतेच्या वतीनं उत्तर भारतीयांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे. या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं प्रत्येक भारतीयांची सेवा करणं हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं आद्य कर्तव्य असून पिंपरी चिंचवड शहरामध्ये या औद्योगिक नगरीमध्ये या कामगार नगरीमध्ये विविध राज्यातून विविध देशातून खूप लोक या ठिकाणी वास्तव्यास आलेले आहेत आणि त्याचबरोबर त्या लोकांच्या उत्सवामध्ये सणामध्ये सहभागी होणं त्यांना सहकार्य करणं हे आपलं आद्य कर्तव्य असल्यामुळं आदरणीय खासदार साहेब शिवाजीदादा अढळराव पाटील, भोसरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके आमदार महेशदादा लांडगे आणि त्याचबरोबर आमचे सर्व नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून उत्तर भारतीयांना आत्तापर्यंतच नव्हे तर भविष्य काळामध्ये जी जी काही मदत लागेल, जे जे काही सहकार्य लागेल ते सर्व तोपरी सहकार्य या भागामध्ये केलं जाईल कारण आमच्याही सुखदुःखामध्ये ते कायम सहभागी होतात, त्यांच्याही आनंदामध्ये सहभागी होणं हे आमचं काम असल्यामुळे भविष्य काळामध्ये देखील त्यांच्या सर्व सुखसुविधा त्यांना पुरवल्या जातील. त्यांना छठपूजेच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. आज सगळ्या उत्तर भारतीयांना आणि हिंदी भाषिकांना आमच्या लालबाबू गुप्तांकडनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. मी सकाळपासून त्यांच्याकडे पाहतोय, काल रात्रीपासून ते अगदी मनापासून झटतायत आणि हा कार्यक्रम खूप वर्ष झालं ते करतायत. मी सर्वप्रथम त्यांचे खूप खूप आभार मानेल की अशी पूजा ही फक्त गंगेवरती होते आणि ती पूजा आज ते मोशी या ठिकाणी घडवून आणतात. त्यासाठी सर्वप्रथम मी लालबाबू गुप्ता यांचे खूप खूप आभार मानेल आणि आलेल्या सर्व भाविकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज. छठ पूजा आहे जो पूरे विश्व को एक सूत्र में बांधता है और विश्व की समृद्धि, विश्व विकास की हम यहाँ प्रार्थना करते हैं. अपने घर परिवार के साथ साथ पूरे विश्व की समृद्धि के लिए, विश्व के कल्याण के लिए हम छठ मैया से प्रार्थना करते हैं. आज महाराष्ट्र के मोशी इंद्रायणी घाट पर भव्य गंगा आरती का जो आयोजन हुआ उसमें हम माता से प्रार्थना किए कि माता ये जो हमारी भूमि है यहाँ पे जो बाहर से लोग आए हुए हैं उनका कल्याण करना और राष्ट्र का विकास करना. आज एक ऐसी बात है कि आज जो हम गंगा आरती किए उसमें आज थोड़ा मन में एक कसक रह गया कि जो इंद्रायणी नदी है पिछले साल से इस वर्ष उसमें जो गंदगी है उसकी मात्रा घटने के बजाय बढ़ी है और सरकार को आपल्या गळ्यातील मौल्यवान दागिने आणि आपल्या लहान मुलांची स्वतःहून काळजी घ्या. निर्मल बाहेर बहुत भीड है, जल है, तो जाते हुए हम अर्पण कर सके आपली जी मौल्यवान वस्तू आहेत, आपला मोबाईल असेल, दागिने असेल, सर्व गोष्टींची कृपया काळजी घ्यायची आहे. सरकार इस पर ध्यान दे. सरकार की बुद्धि कहां गई आज पता नहीं चल रहा. सरकार ने लाखों करोड़ रुपए खर्च गंगा की स्वच्छता के लिए खर्च किए हैं. इंद्रायणी माता हो, पवना नदी हो, चाहे महाराष्ट्र की कितनी भी नदियां हो, आज किसी इंद्रायणी माता को माफ करें कि वो किसी गटर से और किसी नाले से कम नहीं है. सरकार इस पर तुरंत ध्यान दे और अगले वर्ष जब भी हम पूजा करें और हमें स्वच्छ और निर्मल जल मिले. प्रतिनिधि महाराष्ट्र न्यूज पिंपरी चिंचवड. व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.